आज आपण जी कढी बनवणार आहोत ती कढी आजपर्यंत तुम्ही कधी खाल्लाच नसेल। अशी ही कढी चवीला खूप टेस्टी आणि डिलिशियस लागते। चला तर मग वेळ न घालवता कुक विथ पनू हे चॅनल ग्रो होण्यासाठी पहिल्यांदा माझ्या चॅनलला सबस्क्राइब आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। त्यासाठी एका बाउलमध्ये दही ॲड करूया। दह्याऐवजी तुमच्याकडे ताक असेल तर तुम्ही ताक वापरू शकता। आता या दह्यामध्ये 1 ते 1.5 चमचा बेसन पीठ ॲड करायचं आणि बेसन पीठ त्या दह्यामध्ये व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं। त्यानंतर यामध्ये 1 चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ देखील ॲड करायचं आणि पुन्हा एकदा हे मिश्रण मिक्स करून घेऊयात। बेसनच्या पिठाऐवजी तुम्ही यामध्ये ज्वारीचे पीठ वापरलं तरी चालेल। आता यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी ॲड करून पुन्हा एकदा आता हे मिश्रण रवीने ढवळून घ्यायचं, म्हणजे दही आपलं व्यवस्थितपणे मिक्स होईल आणि ते फुटणार नाही। फोडणीसाठी एका भांड्यामध्ये 2 चमचा तेल ॲड करून त्या तेलामध्ये अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी, तसेच 2 लवंगा, त्याचप्रमाणे अर्धा चमचा धना, तसेच चवीनुसार हिंग आणि आलं लसूण पेस्ट ॲड करून यामध्ये 4 ते 5 कढीपत्त्याची पाने, बारीक कट करून घेतलेली हिरवी मिरची ॲड करायची आणि हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं। आता यामध्ये अर्धा चमचा हळदसुद्धा ॲड करूयात आणि हे मिश्रण मिक्स करून यामध्ये आपण जे मिश्रण तयार करून घेतलेलं होतं ते मिश्रण या फोडणीमध्ये ओतायचं आणि पुन्हा एकदा यामध्ये आवश्यकतेनुसार पाणीसुद्धा ॲड करून कंटिन्यू आपल्याला ही कढी ढवळत राहायची आहे, म्हणजे ती खाली चिकटणार नाही। तुम्ही पाहू शकता की कढीला घट्टपणा आला आहे, तसेच त्याचा कलर देखील चेंज झाला आहे। अशा पद्धतीने 15 ते 20 मिनिटे कढी छान अशी शिजली पाहिजे, तरच ती चवीला टेस्टी लागते। कढी छान अशी शिजली आहे। आता कढीला तडका देऊयात। त्यासाठी वाटीमध्ये 2 चमचा तेल ॲड करून त्या तेलामध्ये जिरे, मोहरी, 2 लाल सुक्या मिरच्या, तसेच अर्धा चमचा लाल तिखट ॲड करून तयार झालेला तडका त्या कढीमध्ये ॲड करायचा। या पद्धतीची राजस्थानी कढी तयार झाली आहे। ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा। धन्यवाद।